गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्माणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नो दिविसीदसादनां श्रीमन्वरसिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः। हे गणेश जयंती प्रतिवार्षिकप्रमाणे या एनआयओचे वरसिद्धिविनायकाचे मंदिरात दर रोजान वर्षपद्धतीप्रमाणे मोठे उत्सव सादर करतात। सगळं भक्तजनांनी येऊन ते दर्शन घेऊन वयता। महाप्रसाद आसा ते सगळे प्रति वार्षिकप्रमाणे चालीत गेल्ले आसा। कळ्ळें न्हू? देवाचे आशीर्वाद सर्व भक्तगणांक आयुष्य आरोग्य सद्बुद्धी सद्वीर्य सद्विचार फलप्राप्ती यावी म्हणून प्रार्थना। मंगलमूर्ती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। पहिले नाव घेता तुझे पहिले नाव घेता तुझे एक दंत गजानना एक दंत गजानना वाकडी सोंड चार हात वाकडी सोंड चार हात भुलैता माझ्या मना पहिले नाव घेता तुझे पहिले नाव घेता